काव्यरेशगाव नमस्कार. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपले स्वागत करतो. मित्रांनो, आता 4 दिवसांनी गणपती येणार आहेत. गणपती अख्ख्या भारतातच नाही तर जगभर पूजले जातात. पण गणेशोत्सव म्हटलं की सर्वांनाच कोकणची आठवण येते. कारण कोकणातील प्रमुख उत्सव, प्रमुख सण उत्सव, घराघरात गणपती असतो आणि त्या गणपतीचा थाट हा वेगळाच असतो. अगदी बालगोपाळापासून आबालवृद्ध गणपतीची वाट बघत असतात आणि प्रत्येकाला उत्सुकता असते घरात कशी सजावट करायची, काय करायचं. तर आमच्याकडे एक मालवण साईडला माटी बांधतात, गणपतीच्या वरती एक माटी बांधतात. माटी म्हणजे चौकोनी अशी लाकडी फ्रेम असते, मध्ये रिपा असतात आणि ती सजवतात. तिला तेव्हाची म्हणजे पावसात जी फळं फुलं उपलब्ध असतात ती फळं फुलं इतर देवांना वापरत नाही, ती त्या मातीला बांधतात. आता खूप सजावटीचे साधन मिळतं, तरी पण हे मातीचं जे सामान असतं ते वापरतातच. ती तशी परंपरा आहे. तसंच गणपती बहुतेक घरात 11 दिवस असतो अनंत चतुर्थीपर्यंत. पण इतर गावात असेल, पण माझ्या गावात स्वतः तारकर्लीत खूप निदान 5-7-8 घरात तरी 21 दिवस गणपती असतो. म्हणजे उत्सवाचं किती प्रमाण असतं, किती उत्साह असतो हे कळावं म्हणून सांगतोय. कधीतरी 21 दिवस घरात ज्यांच्या गणपती असतो तिथे जर कधी एखादी स्त्री प्रसूत झाली की तेव्हा कुळात इतर घरात, तर त्या घरात मग गणपती 42 दिवस ठेवतात. हे मी पाहिलेलं आहे लहान असताना. असं 2-3 वेळा प्रसंग आलेले आहेत. तर इतक्या मोठ्या प्रमाणात तो उत्सव साजरा करतात, सण साजरा करतात. आणि त्याची तयारी कशी असते, गणपतीचा थाट कसा असतो ते या कवितेत सांगतोय. कवितेचे शीर्षकच आहे, मालवणी कविता आहे अर्थात, गणपतीचो थाट. कवितेचे शीर्षक आहे गणपतीचो थाट. जेव्हा गणपती येऊचे असतात घरा, जेव्हा गणपती येऊचे असतात घरा, कामाक लागतात तेव्हा पोराटोरा. घराची होता झाडलोट, घराची होता झाडलोट, जाता केर कचरो, गणपती उत्सव होता कोकणातच खरो. घराघरांची होता रंगरंगोटी, घराघरांची होता रंगरंगोटी, नाना तऱ्हेची चित्रा गणपती पाटी. कौंड्याला फुलपत्रेन सजवतात माटी. आता मी बोललो ना ती. कौंड्याला फुलपत्रेन सजवतात माटी, छत झूल पडदे बांधतात गणपतीसाठी. घराघरात रांगोळी घालतात गृहिणी छान, घराघरात गृहिणी रांगोळी छान घालतात, गणपती पुढे सगळे सुरेख आरास मांडतात. खळ्यात लोंबतात दोडकी पडवळांचे हार, खळ्यात लोंबतात दोडकी पडवळांचे हार, गणपती उत्सव म्हणजे आनंदाचा थरार. दाराक तोरणा फुलांची आरास, दाराक तोरणा फुलांची आरास, गणपतीचा आदरातिथ्य होता खास. रोज गोडधोड पक्वानांची मेजवानी, रोज गोडधोड पक्वानांची मेजवानी, भूक असतात सगळी मंडळा भजनी, भूक असतात सगळी मंडळा भजनी. प्रत्येक घरात गोड पदार्थांचो घमघमाट, प्रत्येक घरात गोड पदार्थांचो घमघमाट, फुगड्या आरत्या भजनांचो दंडनाट, फुगड्या आरत्या भजनांचो दंडनाट. अख्ख्या गावात फटाक्यांचो कडकडाट असता, अख्ख्या गावात असता फटाक्यांचो कडकडाट. धूप उदबत्त्यांचो सुट्टा घमघमाट, धूप उदबत्त्यांचो सुट्टा घमघमाट. झांज टाळ्यांचो असता किनकिनाट, झांज टाळ्यांचो असता किनकिनाट. येणाऱ्या जाण्याची गर्दी दाट, पै पाहुणे गणपती भाऊ घेणारे, येणाऱ्या जाणाऱ्यांची असता गर्दी दाट. शेकडो वर्षाची अशी वयवाट, शेकडो वर्षाची अशी वयवाट. खराच खराच गणपतीचो असता वेगळोच थाट, खराच गणपतीचो असता वेगळोच थाट. मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हा चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो अवश्य करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. मग तुम्हाला नोटिफिकेशन देईल वेळोवेळी येणाऱ्या कवितांच्या. धन्यवाद. पुन्हा भेटू.